नमस्कार, टेस्ट ऑफ किंग या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। आज आपण बनवूया नायलॉन शाबूचा चिवडा। त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं 1 वाटी मी नायलॉन साबुदाणा घेतलेला आहे, 1 वाटी शेंगदाणे, 1 चमचा पिठी साखर, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा बारीक मीठ आणि तळण्यासाठी तेल इथे मी गरम करायला ठेवलेलं आहे। आता हे तेल माझं गरम झालेलं आहे। आपण आता नायलॉन साबुदाणा तेलात तळून घेऊया। कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेल गरम झालेलं आहे। त्यात आता थोडा हा नायलॉन साबू टाकून घेऊया। टाकून हा तळून घ्यायचा आहे। जास्त टाकल्यावर तो चांगला भाजत नाही, आतून कच्चा राहतो। थोडा टाकल्यामुळे तो जास्त असा फुलतो आणि आतपर्यंत तळला जातो, म्हणून थोडा टाकून हा साबुदाणा आपण तळून घ्यायचा आहे। थोडा टाकल्यामुळे असा छान फुललेला आहे आपला हा साबुदाणा। आता काढून घेऊया। थोडा टाकल्याने हा चांगला फुलतोय आणि व्यवस्थित तळला जातोय। अशा पद्धतीने आपण राहिलेला नायलॉन साबू सर्व तळून घेऊया। हा आपला नायलॉन साबुदाणा तळून तयार झालाय। आता काढून घेऊया। हा काढून आपण एका टिश्यू पेपर मध्ये ठेवूया, म्हणजे तेल जास्त राहणार नाही। साबुदाणा तळून झालेला आहे। आता आपण शेंगदाणा तळून घेऊया। शेंगदाणे हे आपले छान तळून झालेत। आता काढून घेऊया। आपण तेल कमी करून घेऊया। तेल हे ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालूया, हे लाल तिखट आणि ही 1 चमचा पिठी साखर। आपण तळून घेतलेला साबुदाणा यामध्ये टाकणार। आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता गॅस बंद करूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। लाल तिखट ऐवजी आपण हिरवी मिरची ही वापरू शकतो। आता हा आपला नायलॉन साबुदाण्याचा चिवडा बनवून तयार झालेला आहे। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।